शहा फडणवीसांची रात्रीचा भेट झाल्याची माहिती. राज्यातील पराभवाच्या कारणांवर बैठकीत चर्चा, तर राजीनाम्यासंदर्भात कोणताही निर्णय नाही. सरकार स्थापनेआधी दिल्लीमध्ये घडामोडींना वेग. एनडीएच्या नवनिर्वाचित सर्व खासदारांची बैठक. नाना पटोलेही आज राहुल गांधींची भेट घेणार. कोकण पदवीधर निवडणुकीतून मनसेची माघार. अभिजित पानसे निवडणुकीचा अर्ज भरणार नाही. अजित पवारांचे काही आमदार शरद पवारांकडे परतणार असल्याची चर्चा. राष्ट्रवादीच्या 6 आमदारांची बैठकीकडे पाठ. आमदार अनुपस्थित राहिल्यानं चर्चांना उधाण. छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढणार असल्याचं सुप्रिया सुळेंनी केलं जाहीर. कारखाना लढवायचा जिंकायचा सुप्रिया सुळेंचा निर्धार. भाजपमध्ये मोठ्या संघटनात्मक बदलाचे संकेत. पक्षाध्यक्षपदासाठी यादव खट्टर चौहान यांच्या नावाचा विचार. विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी एसपी गटाकडून नव्या चेहऱ्यांना संधी. तरुण आणि पारदर्शी उमेदवार देणार असल्याची जयंत पाटलांची माहिती. कांदा बटाटा टोमॅटोच्या दरात वाढ. दर वाढल्यानं शाकाहारी थाळी 9% महागली. राज्यात मोसमी पावसाचं आगमन. पुढील 3 दिवसात पाऊस. मुंबईचा विदर्भ उत्तर महाराष्ट्रात धडकण्याचा अंदाज. महायुतीमधील घटक पक्षांची आज मुंबईत बैठक. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी बैठक. काँग्रेसची उद्या दिल्लीमध्ये बैठक. लोकसभा निवडणुकीच्या निकालावर चर्चा करण्यासाठी बैठक. वैद्यकीय उपचारांसाठी आता आयुष्मान भारत कार्ड आवश्यक. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाचा निर्णय. मार्केटमध्ये चढ उतार हे होतच असतात असं म्हणत राहुल गांधींनी केलेले घोटाळ्याचे आरोप पियुष गोयल यांनी फेटाळले. भाजप नेत्या नवनीत राणा दिल्ली दौऱ्यावर. पराभवानंतर पहिल्यांदाच नवनीत राणा दिल्लीत जाणार. भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची घेणार भेट. श्रीकांत शिंदेच्या खांद्यावर नवी जबाबदारी. संसदीय शिवसेनेचे गटनेते म्हणून श्रीकांत शिंदे यांच्या नावावर खासदारांचं एकमत. रस्तेल्या पावसानं अकोलेकरांची चांगलीच तारांबळ. शहरातील अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडल्यानं मोठं नुकसान. वादळानं वडगाव जंगल पोलीस ठाण्याचे उडाले छप्पर. पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणात नुकसान. हिंगोली जिल्ह्यामध्ये तीव्र पाणी टंचाई आणि तापमान वाढीमुळे शेतकऱ्यांच्या केळीच्या बागा करपल्या. बागा जगवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू. लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा.